रत्नागिरीच्या चिपळूण तालुक्यामधल्या सावर्डेमध्ये शिमगोत्सवाचा एक अनोखी प्रथा आहे। चक्क पेटते निखारे एकमेकांवर मारले जातात। गावातील प्रमुख गावकरी आपल्या मानाच्या होळीवरून आणतात आणि होल्टे होम खेळणाऱ्या मैदानामध्ये आणतात आणि या खेळामध्ये गावातील दोन गट परस्परांसमोर उभे राहतात। लाकडं पेटवली जातात, ढोल ताशांच्या गजरात आरोळ्या ठोकल्या जातात आणि सुमारे 3 फुटांच्या अंतरावरून ती पेटती लाकडं 3 फेरीमध्ये 3 वेळा एकमेकांवर फेकली जातात। यालाच होल्टा शिमगा असं म्हटलं जातं। मात्र ही जळकी लाकडं अंगावर पडून कुणीही जखमी होत नाही किंवा कुणीही भाजत नाही, हे आश्चर्य। शेवटी ही जळकी लाकडं एकत्र केली जातात आणि त्याची होळी केली जाते। ही प्रथा अंगावर शहारे आणणारी असते। मात्र या अनोख्या होल्ट्या शिमग्यासाठी कोकणवासी सुद्धा मोठी गर्दी करतात आणि ती गर्दी आपल्याला पाहायला मिळते।